कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. वाभे वैभववाडी नगरपंचायतीत शिल्लक राहिलेल्या एकमेव नगरसेविका सानिका सुनील रावराणे यांनी पालकमंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. त्यामुळे नगरपंचायतीतील ठाकरे सेनेचे संख्याबळ शून्य झालं आहे. ठाकरे सेनेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरे शिवसेनेला सुरू झालेली गळती अद्याप संपली नाही. मंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून ठाकरे शिवसेनेला धक्क्यावरती धक्के देणं सुरूच आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पक्षाची साथ सोडली होती. त्यानंतर हे सत्र सुरूच आहे. वाभे वैभववाडी नगरपंचायतीतील शिल्लक राहिलेल्या एकमेव नगरसेविका सानिका रावराणे यांनी शुक्रवारी मंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. त्यासोबत वाभे सोसायटीचे संचालक संतोष मांजरेकर तसंच सेनेचे सुनील रावराणे यांनी देखील भाजपात प्रवेश केला. बँकेचे संचालक दिलीप रावराणे, नगराध्यक्ष नेहा मायणकर यांच्या माध्यमातून हा पक्ष प्रवेश झाला. राणे यांनी प्रवेशकर्त्यांचं स्वागत केलं. वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपचे 9, ठाकरे शिवसेनेचे 5 व अपक्ष 3 असे नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या. यामध्ये ठाकरे सेनेच्या 5ही नगरसेवकांनी मागील वर्षभरात पक्षाची साथ सोडली. नगरपंचायतीत आता भाजपचं संख्याबळ 16 झालं आहे, तर ठाकरे शिवसेनेचं अस्तित्व संपुष्टात आलंय. नितेश राणेंनी ठाकरे शिवसेना नगरपंचायतीतून खालसा केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.